श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री श्रीपादवल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वत्यै नमः. ओम नमो जी विघ्नहरा. गजानना गिरिजा कुमरा. जय जय लंबोदरा. एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्ण युगुले. तेथुनी जो का वारा उसळे. त्याचेनी वाते विघ्न पळे. विघ्नांतक म्हणती तुझे शोभे आनन. जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभारमण. तैसे तेज फाकत असे. विघ्न कानन छेदनासी. हाती फरश धरिलासी. नागबंद कटिसी. उरगयज्ञ पवित. चतुर्भुज दिससी निका. विशालाक्षा विनायका. प्रतिपाळीसी विश्वलोका. निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती. सकाळाभिष्टे साधती अविलंबेसी. सकळ मंगळ कार्यासी. प्रथम वंदिजे तुम्हासी. चतुर्दश विद्यांसी. स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्र पुराणे तुझेची असे बोलणे. ब्रह्मादिकी या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी. ईश्वरी अर्चिले तुम्हासी. संहार करावया दैत्यासी. पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती. कार्यारंभी तुझ वंदिती. सकळाभिष्टे साधती तुझेनी प्रसादे. कृपानिधी गणनाथा. सुरवराधिका. विघ्नहर्ता. विनायका. अभयदाता. मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक. तुची विघ्नांचा अंतक. तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्याचा आधारू. तुची कृपेचा सागरू. करुणानिधी गौरी कुमरू. मती प्रकाश करी. माझे मनीची वासना. तुवा पुरवावी गजानना. साष्टांग करीतो नमना. विद्या देई मज आता. नेणता होतो मतिहीन. म्हणून धरले तुझे चरण. 14 विद्यांचे निधान. शरणागत वरप्रदा. माझे अंतःकरणीचे व्हावे. गुरुचरित्र कथन करावे. पूर्ण दृष्टीने पहावे. ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता बंधू ब्रह्मकुमारी. जिचे नाम वागीश्वरी. पुस्तक वीणा जिचे करी. हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमितो तुझे चरणी. प्रसन्न व्हावे मज स्वामिनी. राहून या माझी हे वाणी. ग्रंथी रेगू करी आता. विद्यावेदशास्त्रांसी. अधिकार जाणा शारदेसी. तिये वंदिता विश्वासी. ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती. द्यावी आता अखिलमती. विस्तार करावया गुरुचरित्री. मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते. तुची विश्वी वाग्देवते. वेदशास्त्रे तुझी लिखिते. नादविशी येणे परी. माते तुझ्या वाग्बाणी. उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी. वदता साही दर्शनी. त्याते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थिती. म्हणती नरसिंह सरस्वती. या कारणे मजवरी प्रीती. नाम आपले म्हणूनी. खांबसूत्री बाहुली जैसी. खेळती तया सूत्रासारीसी. स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी. वर्तती आणि काचेनी मते. तैसे तुझेनी अनुमते. माझे जिव्हे प्रेरी माते. कृपानिधी वाग्देवते. म्हणून विनवी तुझा बाळ. म्हणून नमिले चरण. व्हावे स्वामीनी प्रसन्न. द्यावे माते वरदान. ग्रंथी रिघू करवी आता. आता बंधू त्रिमूर्तीसी. ब्रह्मा विष्णू शिवासी. विद्यामार्गे मी तयासी. अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती ज्यासी. करता जो का सृष्टीसी. वेद झाला बोल ज्यासी. त्याचे चरणी नमन माझे. आता बंधू ऋषिकेशी. जो नायक विश्वासी. लक्ष्मी सहित अहर्निशी. क्षीरसागरी असे जाणा. चतुर्बाहू नरहरी. शंखचक्र गदाकरी. पद्महस्ते मुरारी. पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कसियेला. वैजयंती माळा गळा. शरणागता अभिष्ट सकळा. देता होय कृपाळू. नमन समस्त सुरवरा. सिद्ध साध्य अवधारा. गंधर्व यक्ष किन्नरा. ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी. पाराशरादी व्यासासी. वाल्मिकादी सकळासी. नमन माझे परियेसा. नेणे कवित्व असे कैसे. म्हणून तुम्हा विनवितसे. ज्ञान द्यावे जी भरवसे. आपुला दास म्हणूनी. न कळे ग्रंथ प्रकार. नेणे शास्त्रांचा विचार. भाषा नये महाराष्ट्र. म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे. माझी या वचनास सहाय्य होणे. शब्दव्युत्पत्तीही नेणे. कविकुळे तुम्ही प्रतिपाळा.
ऐसे सकळी का विनवोनी मग घ्यायले पूर्वजमनी उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्य पुरुषांचे आपस्तंभ शाखेसी गौत्र कौंडिन्य महाऋषी साखरे नाम ख्यातीसी सायदेवा पासाव त्यापासूनी नागनाथ देवराव तयाचा सूत सदाश्री गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा नमन करिता जनकचरणी माता पूर्वज ध्यातामनी जो का पूर्वज नामधारणी आश्वलायन शाखेचा काश्यपाचे गोत्री चौंडेश्वर नामधारी रागे जैसा जहनु अवधारी अथवा जनक गंगेचा त्याची कन्या माझी जननी निश्चय जैसी भवानी चंपा नामी पुण्यखाणी स्वामिनी माझी परियेसा नमिता जनक जननीसी नंतर नमू श्री गुरुसी झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया गंगाधराची कुशी जन्म झाला परियेसी सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार श्रोत्याविनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी वेदाभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी सदा ध्याती श्री गुरुसी तयासी माझा नमस्कार विनवी तसे समस्तांसी अल्पमती आपणांसी माझे बोबडे बोलांसी सकळ तुम्ही अंगीकारा तावन मात्र माझी मती नेणे काव्य व्युत्पत्ती जैसे श्रीगुरु निरोपिती तेणे परी सांगत पूर्वापर आमुचे वंशी गुरुप्रसन्न हरनिशी निरोपदेती माते परियेसी चरित्र आपुले विस्तारावया म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी तुझे वंशी पारंपरी लादतीचारी पुरुषार्थ गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू सिद्धी पावनार आपणू नृसिंह सरस्वती त्रैमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवण जाणे याचा पार चरित्र कवणा वर्णवे चरित्र ऐसे श्रीगुरूंचे वर्णू न शके मी वाचे आज्ञा असे श्रीगुरूची म्हणून वाचे बोलत असे ज्यास पुत्र पौत्री असे चाड त्यासी कथाही असे होड लक्ष्मी वसे अखंड तथा भवनी परियेसा ऐसी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेम भरी श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त रोग नाही तया भवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी निसंदेह सात दिनी ऐकता बंधन तुटे जाणा ऐसी पुण्य पावन कथा सांगेन ऐक विस्तारता सायासावीण होय साध्यता सद्य फल प्राप्त होय निधान लाधे अप्रयासी तरी का कष्ट सायासी विश्वास माझ्या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवी तसे बळे श्री गुरुस्मरण असे भले अनुभवा हो सकळी का तृप्ती झाली ढेकर जेवी देतो जेवणार गुरुमहिमेचा उद्गार बोलत असे अनुभवोनी मी सामान्य म्हणून उदास व्हाल माझे वचने मक्षिकेच्या मुखातून मधु केवी ग्राह्य होय जैसे शिंपल्यात मुक्ता फळ अथवा कर्पूर कर्दळ विचारिता अश्वत्थ मूळ कवणा पासव उत्पत्ती ग्रंथकराल उदास वाकुडा कृष्ण दिसे ऊस अमृत निघे त्यात रस दृष्टी द्यावी तयावरी तैसे माझे बोलणे त्यासी चाड गुरुस्मरणे अंगीकार करणार शहाणे अनुभविती एकचित्ते ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्याची संभवे अनुभवा गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू श्रोती करून या सावध मनू एकचित्ते परियेसा श्री गुरु नरसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांचा अत्यद्भुती सांगेन ऐका एकचित्ते तयाग्रामी वसती गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणती लोक चहुराष्ट्र समस्त जाती यात्रेसी तेथे राहून आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जाणा लाधून या संताने नाम ठेविती नाम करणे संतोष रूपे येऊन पावतीचारी पुरुषार्थ ऐसे असता वर्तमानी भक्त एक नाम करणी कष्ट तसे अति गहणी सदा ध्यात श्रीगुरुसी तैसा मनी व्याकुळित चिंतेने वेष्टीला बहुत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला अतिनिर्वाण अंतःकरणी लय लावोनी गुरुचरणी जातो शिष्य शिरोमणी
विसरोनिया क्षुधा तृषा. निर्धार करोनी मानसी, म्हणे पाहिन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी जड स्वरूप काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता, आपण तैसा नामांकिता किंग कारण म्हणत असे. दैव असे आपुले उणे, तरी का भजावे श्री गुरुचरण. परीस लागता लोह जाण, सुवर्ण केवी होत असे. तैसे तुझे नाम परीस, माझे हृदयी सदा वसे. माते कष्टी सायासे, ठेविता लाज कवणासी. या बोलाची या हेवा, मनी धरून या पहावा. गुरुमूर्ती सदाशिवा, कृपाळू वा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतःकरणी, निंदास्तुती आपुले वाणी. कष्टला भक्त नाम करणी, करता होय परियेसा. वंदू विघ्नहरा, पार्वती कुमरा, नमू ते सुंदरा शारदेसी. गुरुचित्रय मूर्ती, म्हणती वेदश्रुती. सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती नृसिंह सरस्वती, भक्तासी सारथी कृपासिंधू. कृपासिंधू भक्ता वेद वाखाणिता, त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणूनिया. त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान, भक्तासी रक्षण दयानिधे. दयानिधे यती विनविता श्रीपती, तेणे भाव भक्ती अंतःकरणी. अंतःकरणी स्थिरू नवे बा श्रीगुरु, तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता, बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता, तुची सखा भ्राता, तुची कुळदेवता पारंपारी. वंश पारंपारी धरुनी निर्धारी, भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे घरी, म्हणून मी निरंतरी सदा कष्टी. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू हौसी, पाळीसी विश्वसी. समस्त देवांसी तुची दाता, समस्त देवांसी तुची दाता होसी. मागो मी कवणासी तुझ वाचोनी. तुझ वाचोनी आता असे कवण दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण, समजता ते जाणे कवण ऐसा. सर्वज्ञ म्हणून वानिती पुराणी, माझे अंतःकरणी नये साक्षी. कवन कैशापरी असतो भूमीवरी, जाणी जेची तरी सर्वज्ञ तो. बालकता नये नेणे बाप माये, कृपा केवी होय माता पित्या. दिले या वाचोनी न देव वे म्हणोनी, असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिली बळी, त्याते हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एका, तेणे पूर्वी लंका कवणा दिली. आढळ त्या ध्रुवासी दिले ऋषिकेशी, त्यानेही तुम्हासी काय दिले. निक्षत्र करुनी विप्रांते मेदिनी, देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुची देव एक, तू ते मी मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी, लक्ष्मी तुझे घरी नांदत असे. याहुनी आम्हासी तू काय मागसी, सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेचे हो संगी बैसोनिया बाळ, पसरी मुख कमळ स्तनकांक्षेसी. बाळापाशी माता काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ तू न शकसी म्हणू मी मानसी, 14ही भुवनांसी तुची दाता. तुझे मनी पाही वसे अणिक काही, सेवा केली नाही म्हणून या. सेवा घेऊन या देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षत असे. मेघाची ही सेवा करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता, दयानिधी म्हणता केवी साजे. नेणे सेवा कैसी स्थिर होय मानसी, माझे वंशोवंशी तुझे दास. माझ्या पूर्वज वंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेविसी पाळीती पुत्रासी, तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण, का बा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता का बा नये चित्ता, मागे न मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी, जिंतोनी व्यवहारी
घेईन जाणा. दिसत असे आता कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवण, तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी, तुआ दैत्यांवरी, प्रल्हाद कैवारी सेवकासी. सेवका बाळकासी करू नये ऐशी, कठीणता परिसी बरवे न दिसे. माझिया अपराधी धरोनिया बुद्धी, अंतःकरण क्रोधी पहासी जरी. बालक मातेसी बोले निष्ठुरेसी, अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमरासी कोप न धरी कैसी, आलिंगोणी हर्षी संबोखी पा. कवण्या अपराधेसी न घालसी आम्हासी, अहो ऋषिकेशी सांगा मज. माता हो कोपेसी बोले पालकासी, जावोनी पितयासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी, पिता कृपा करी संबोखोनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगा कवण आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास भल तैसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बालक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणून वानिती पुराणी, माझे बोल काणी न घालसीच. नायकसी गुरु राणा, माझे करुणा वचना, काय दुश्चितपणा तुम्हा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान, ऐकोनी पाषाण विखुरत असे. करुणा करी ऐसे वानिती तुझ पिसे, अजूनही तरी कैसे कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सा लागी धेनू जैशी ये धावून, तैसे श्री गुरु आपण आले जवळी. येताची गुरुमनी वंदी नाम करणी, मस्तक ठेवोनी चरण युग्मी. केशू ते मोकळी झाडी चरण धुळी, आनंदाश्रू जळी अंघ्री क्षाळी. हृदय मंदिरात बैसवोनी व्यक्त, पूजा उपचारित षोडश विधी. आनंद भरित झाला नामांकित, हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनाम धारक संवादे प्रथमोध्याय. ओव्यांची संख्या 146.